ती पडली आणि आज माझा हात थंडीच्या ह्या गोष्टीकडे ह्यो म्हणजे आपला फ्रीज आणि त्याच्यामधलं ह्यो वरचो भाग असता फ्रीजर. ह्याचोच आता आपण उपयोग करतलो म्हणून मी ह्याच्यावर थोडं हात ठेवलाय. त्याच्या अगोदर आपली जी ओपनिंग ती होऊन जाऊ नये. चला सुरुवात करा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. यूट्यूबकर आणि कोकणकर परब किचनमध्ये कशी वाटली तुमका स्नेहा सरोजची जोडी. जोडी? आणि आजची आपली जी रेसिपी आहे, ती रेसिपी सुद्धा जोडीची आहे. कशी सांगा? वर्षभर तुमची ती जोडी टिकाक होईये म्हणून असा. तुमच्या आणि बरोबरची चवीची जोडी आणि त्या हां. स्पेशल पदार्थाची जोडी हं. एकत्र होई म्हणजे रवा होई म्हणून ती आज आपण त्याची जोडी लावतलो फ्रीझर बरोबर. आपल्या ह्या फ्रिज बरोबर. तर तुमका दाखवतलो, की आपण वर्षभर तो पदार्थ आणि त्याची चव आणि त्याची गोडी आणि त्याची पोषक तत्व कसे टिकून ठेवू होय. म्हणजे तो पदार्थ तुमका वर्षभर तसं म्हणतात थंडीच्या दिवसातच मुबलक प्रमाणात गावता. पण मग नाहीतर हां, वर्षभर महाग असता. आई सांगता, "आम्ही बाई भरून ठेवायचो ना." आमच्याकडे फ्रिजच नव्हता. हां. मी म्हणले, "तुमच्याकडे फ्रिज नव्हता ना." आता आमचा फ्रिज भाज्यांसाठीच आहे. पाणी तर कोण पित नाही, पण भाज्यांसाठीच आहे. तसं आमच्याकडे फ्रिज आहे. तर मी तरी 5 किलो ठेवते. आता सरोज माहीत नाही किती किलो ठेवतात मी बरं. जास्त नाही. माका हिरवे वाटाणे तसे काही एवढे असे आवडत नाही. पावभाजी पुरतीच माझ्याकडे मर्यादित आहात. नाहीतर कधीतरी हिरव्या वाटाण्याची भाजी केली तर. पण ते पण मी सर्रास ना बाजारातनं जे ताजे भेटतात ना ₹100 किलो पर्यंत पण त्याची मजल जातात. कधी-कधी ₹200 किलो वर्षभर पण गावतात, असतात. पण ते हां, महाग असतात. पण ह्या थंडीत असतात, ते जरा स्वस्त असतात. हां. आता सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या परब किचनमध्ये. आजचं आपलं लाईव्ह हा हिरवे वाटाणे कसं स्टोअर करायचो आणि त्याच्यापासून एक पदार्थ. आता वाटाण्या बटाट्याची भाजी तर आपण करतोच ना, तर जरा कंटाळा वेगळं. कंटाळा येलो वाटाणे बटाटे, वाटाण्याची फ्लॉवर, वाटाणा ह्यो, वाटाणा तो. तर म्हटलं जरा वेगळं पदार्थ होऊन जाऊ दे, ज्याने पदार्थाची चव पण येता आणि खाऊची मजा पण येता. हं. आणि आणि ओळखू पण गावत नाही, की व्हेज आहे की नॉन-व्हेज. हां, तर अशा प्रकारचं आपलं असा आजचं हिरवं वाटाणं. तर आता वाटाणे कसे माहिती बाजारातून आणताना पण ₹40 सव्वा किलो पण आहात आणि ₹50 सव्वा किलो पण आहात. पण हं. जसं आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना, फरक आहे तुमच्या घेणाऱ्यावर. घेणाऱ्यावर. तुम्ही जसे हां. चांगल्या जर साठवून ठेवचे तर चांगल्याच क्वालिटीचे घ्यावा. आता लगेच खावचे 2 दिवसात, तर लगेच आणून ते लगेच करा आणि खावा. मग ते ₹50 दीड किलो, सव्वा किलो गावतात ते आणून खावा. मी त्याच केलेले. मला लगेच भाजी करूची होती, तर मी ₹50 वाले आणि साठवूचे होते, तेव्हा मला भेटत होते ते ₹40 अर्धा तसे आणलेले. हां, म्हणजे ते टपोरे-टपोरे हां, दाणेवाले भरलेलो चांगले भरीव जमलेले हां. वाटाणं. आता आपण जे घेतले ते दाखवूया. हं. चला. आता ह्यो बघा, ह्यो बाजारातून आणलो ना, तर मोड काय धुवूचं नाही, काय नाही, काय नाही. सरळ गोळा करायची, माणसाने गोल बसायचा, भुतूर वतायचो. आमचे बाबा ताच करायचे. भुतूर वतायचे आणि असं ह्यो हे टपोरो, ह्यो बघा, ह्यो वाटाणो टपोरो. आणि ह्यो हां, बघा, ह्यो हां, त्यातली दुसरी क्वालिटी. पण हां. ह्यो कधी-कधी आतमध्ये बुरशी लागलेले पण असतात, सफेद बुरशी. पण ह्यो बघा, ह्यो हं, खोलल्यावर कधी-कधी खूप चांगलं निघालं ह्यो वाटाणा. असंच खोलायचं, ह्यो बघा. हं. उडतं ह्यो का? असं भरीव वाटाणो ह्यो. जर असे टपोरे-टपोरे असे गावले ना, ती लोकं काय करतात, काय-काय विकणारे अशी सॉर्ट वाईज करतात, म्हणजे वेगवेगळी हं. आणि काय-काय ती सरसकट विकतात. सरसकट विकणारे काय बघत नाही, कारण त्याच्यात असे पोले जातात. टपोऱ्यामध्ये कमी येतात, म्हणजे कसे ते जास्तीचे हं. वजनात भरतात, असं असतं. आता हे पोले बोलता-बोलता म्हणजे हे बघा, हां. ज्याच्यामध्ये वाटाणे तर असे मी काय करते, ते हं. बाजूकच ठेवते. मग ते कशा आपल्या म ह्याच्यामध्ये काय करतो आपण उपमा. त्याच्यामध्ये हां, त्याच्यामध्ये पटकन शिजतं. मस्त ते छोटे-छोटे छान लागतात. नाहीतर नाहीच जो उपमा करू तर तो डायरेक्ट काय करायचा, मटाप हां, तोंडात कच्चे टाकायचे. सुद्धा हे वाटाणे तुम्ही चांगले लागतात, खाऊ हां, शकता. असं काही नाही कवळे-कवळे हां, गोड लागतात एकदम. हां. आणि असं म्हणतात 1-2 दिवसामध्ये तुम्ही ताजे वाटाणे आणले ना, तर ताजे वाटाण्याची चव ही गोडच असते. हं. जसजसे ते 2-4 दिवसाच्या वर जातात ना, तसतशी ह्याची गोडेपणा आणि चवीमध्ये खूप फरक पडतो. तुम्ही कधीतरी नोटीस करून बघा ही गोष्ट. मी केलेली आहे, की 2-4 दिवस आणून जर फ्रिजमध्ये ठेवले आणि नंतर वाटाणे सोलून गेले ना, तर त्याच्या चवीत फरक पडतात. चवीत फरक हं. पडता आणि सोललेले सुद्धा तुम्ही जर खाली ठेवलास, तर आपल्या कडधान्यात कसा मोड येतात, तसा ह्याचा मोड येतात. हां, भरभरून मोड येतात त्या 2 दिवशी दिवसात. झालेलं असं. आता ही 2 दिवसात. पिशवी घेऊया म्हणजे कसं हं. साफ केलं की डायरेक्ट पिशवीत. 2 दिवसात मोड येतात. त्या दिवशी माझ्याबरोबर असं झालं. मी आणून 1 किलो वाटाणे ठेवले. ते पण ₹80 किलोवाले. हे बघा, हे मध्ये-मध्ये असे असतात. ₹80 किलोवाले आणि मी ठेवले. मला वाटलं एअरटाईट डब्यामध्ये मी ठेवते. खाली ठेवले. फ्रीझरमध्ये नाही ठेवले. आणि त्याच्यामध्ये माझ्याबरोबर गंमत झाली, की त्याला आले मोड. मोड आल्यानंतर त्याची चवच एकदम विचित्र लागायला लागली. मी म्हटलं आता ह्याला काही ठेवण्यात काही अर्थ नाही. मग मी त्याची वाटाणे बटाट्याची भाजी करून टाकले. हे बघा, हे बुरशी पण आलेले असतात ना,
हे वटाणे बघा, हे खोलल्यानंतर तुमका बघूया की आतमध्ये सुद्धा वटाण्यांका हो, बुरशी लागलेली आहे बुरशी की नाही. असता, किडे पण असतात. हा, बघूनच सोलायचे हे म्हणून बघ. चांगल्या भरूचा हा साठवणीचो करूचा तर चांगल्या क्वालिटीचो आणि सुरुवातीक येता तसोच घ्यावा. नंतर नंतर तो हम्म. सुरुवातीचो नसताना त्याच्यात मग भेसळ म्हणजे काय ना काय घुसवतात आणि कधीचो ना कधीच ठेवलेलो असता. सुरुवातीकच वाटाणो फ्रेश साठवणीक भरायचो आणि एकदम असो भरीव घ्यायचो. भरलेलो दाणो एकदम टनाटना. आवाज येतो बघा हम्म. असं टाकलं की छान. हे बघा, ह्याला सफेद बुरशी लागलेली आहे. हे बघा, हा असे जे असतात ना ते असे कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यायचे. अजिबात त्याका धुवूचा नाही, उकळूचा नाही, कायो करूचा नाही. डायरेक्ट सोलायचे आणि कसे ते दाखवतो. तुमका आता कोणाकोणाक वटाणे आवडतात आणि वटाण्याचे कोणते कोणते पदार्थ आवडतात ते तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि कुठून बघताय लाईव्ह ते पण सांगा. जसं मी सांगितलं, मी काय एवढी वटाण्याची फॅन नाहीये. एक ठीक आहे, पावभाजी पुरती माझ्या घरामध्ये ह्यो मर्यादित आहे. एवढं मोठं मटार होतो आणि त्याच्यात ह्यो एकूण तो एक वाटाणू होतो. तो पण सगळ्यात मोठा हा बघा. सोललाय ना त्याच्यात सगळ्यात ह्यो मोठा हा. जर तुम्ही कुठून रेसिपी बघता आणि तुमका वाटाण्याचो खैसलो पदार्थ आणि आज आमचं तुम्ही तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघितलं असं तर तुमका कळलं असत आज आमचं वाटाण्याचं कोणतो पदार्थ हा. पण तुम्ही काय करतात, कारण वाटाण्याचे ह्याचे हिरवे कबाब पण होतात. हरेभरे कबाबमध्ये सगळं हिरवं हिरवं आयटम वापरले जातात ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे वाटाणं. पावभाजी तर आपली ठरलेलीच आहे, त्याच्यामध्ये पण वांगा बटाट्यामध्ये पण आपण वाटाणा वाटाणा घालतो. हा, फ्लावर, वाटाणा पुलाव, वाटाणा पुरी. पुरी पण करतात वाटाण्याचे, मटर पुरी. तसं. वाटाणा कटलेट, हा, मटर कटलेट. मटर कटलेट, त्याच्यानंतर मटर आणि मेथीची भाजी पण करतात. हो. दोघांचं कॉम्बिनेशन करून. असं तुम्ही काय म्हणजे वटाण्याबरोबर कुठली जोडी लावता किंवा काय आणि आज जो कॉम्बिनेशन आम्ही लावता? करतो तो तुम्ही केलास की नाही त्याच्या आधी तो सांगा आणि केला असाल तर त्याच्यात काय काय घालूचा ता सुद्धा सांगा. तुमका एक प्रश्न विचारते, म्हणजे असं तुमच्या सगळ्यांसाठी तो प्रश्न उत्तर येत असेल तर खाली कमेंट करून सांगा. वहिनी तुमच्यासाठी प्रश्न, म्हणजे तुम्ही कसं पटकन सांगतालेत ना, तुम्ही कमेंट करायच्या वेळेस 1-2 मिनिटं लागतली. सगळ्यात जास्त जगामध्ये खाल्ली जाणारी भाजी कोणती? घे बाय. उत्तर तुमका माहिती आहे, तुमच्या समोर पण आहे. पण ते आपणाक असं म्हणजे कधीतरी आपण तसं त्या अँगलने विचारच केलेलो नसता, की अरे ही भाजी आहे आणि ही सगळ्यात जास्त जगात खाल्ली जातात. जसं आपलं बटाटो म्हटलो, की काय म्हणतो सगळ्या भाजीबरोबर तो जातात. जोड गोडी त्याची होता. म्हणजे बटाट्यात काय कुणाबरोबरही तो त्याची चव मिक्स करून एक वेगळी चव, त्याची छान अशी चव मिक्स देतात. करता परत हां. भाजी वाढवता सुद्धा. हां, तसं बटाटो. असं अशी कोणती भाजी आहे जी जगात सगळ्यात जास्त खाल्ली जाता? आता तुम्ही कमेंट करून सांगा जर तुमका उत्तर माहिती असेल तर. मी जरा हां, उत्सुकता ठेवते तुमची म्हणजे मी सांगितलंय तर मग परत तुम्ही पण तुमका उत्तर लगेच कळत ना. हां. माका आठवला हे बघ, हे तसा माका असं माहिती असतं. आहे पण हे आठवलं वटाणे तर मी आपण नको सांगेन. घेऊया. हं. आता बोलता बोलता आमची किती मिनिटं झाली बघा. मध्ये मध्ये ना बारके पण हत आणि मोठे पण हत. एकाच वाटाण्यातले असे. म्हणजे ही भावंडा मोठी होत 3 आणि ही छोटी असा झाला. आता एक त्या दिवशी आपण जो प्रश्न घेतलेला ना उखाणा, तुम्ही बघा रेसिपीमध्ये उखाणे आपण सांगितले, की जर कोणाक उखाणे येत असतील, हां. तर तुम्ही चांगले चांगले उखाणे त्याच्या खाली कमेंट करून सांगा. द्या एक. तर एक स्नेहाताई आहे, त्यांनी मस्त उखाणा लिहिलं. त्यांचा उखाणा काय तो वाचून दाखवते. परब जावा जावा, परब जावा जावा म्हणजे जावा जावा रिलेशन. परब जावा जावा जेवण करतात छान. सूर्यकांत रावांचे नाव घेते घेऊन सगळ्यांचा मान, देऊन सगळ्यांना मान. असं त्यांनी तो छान उखाणा लिहिला. तर मला तो उखाणा आवडला, तर म्हटलं आज तुमच्याबरोबर शेअर करा. तुमच्याकडे काय उखाणं असेल, कारण मकर संक्रांत दिलेली आहे. आता 14 तारखेपासून आपले हळदी-कुंकूचे प्रोग्राम सुरू होतले. तर हळदी-कुंकू म्हटला, की हळदी-कुंकू आणि उखाणा येतोच येतो. तर तुमच्याकडे काय छान उखाणं असेल आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर असेल, की अशी कोणती भाजी आहे जी जगात सगळ्यात जास्त खाल्ली जाते? तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि येतं हो आणि तिळाचे लाडू घेऊन येतं. हां, ती रेसिपी पण लाईव्ह येतली बुधवारी. ह्या बुधवारी तुमका तिळाच्या लाडूची लाईव्ह रेसिपी गावतली. हे बघा, ह्याला ना सफेद बुरशी आलेली आहे म्हणून हा वाटाणा मी घेणे नाही. हे बघा असं आतमध्ये तसं वाटाणा माका दिसता चांगलो, पण हां, वाटाणा चांगला आहे. बाहेरूनच फक्त सफेद बुरशी आली आहे, त्याच्यामुळे मी घेते. तर म्हणून वाटाणे सोलताना पण काळजी. पटापट आता वाटाणे आपले सोलून होतायत. चला, वाटाणे सोलायला काही जास्त वेळ नाही लागत. पटापट असे होतात. हे अर्धा किलोच वाटाणे आहेत. जर तुमका दाखवूसाठी आम्ही आधी स्टोअर केलेले मी तुमका दाखवते. गेल्या वर्षी. गेल्या वर्षीचे जे स्टोअर केलेले आहेत अगदीच त्याका कसलोच हात नाही आणि त्याचे काय काय टिप्स आहेत कसं स्टोअर करायचो कितपत स्टोअर करायचो किती वेळ स्टोअर केलेलो बाहेर ठेवायचो
किती वेळ तो लगेच वापरायचो, किती वेळात आणि कसं वापरायचो, तो पण आम्ही तुमका सांगतलो ह्या जसं व्हिडिओमध्ये. सांगितलं ना, हे बघा आता बोलता सांगते. जर हे वाटाणे तुमका खाली फ्रिजमध्ये स्टोअर करूचे आहेत, फ्रीझरमध्ये नाही हां, जिथे भाजी ठेवतो. 1-2 दिवस. 3ऱ्या-4थ्या दिवशी ह्याका मोड येऊक सुरुवात होतात आणि ह्याची चव बिघडायला सुरुवात होता. त्याची जी गोडसरपणाची चव असतात ती. म्हणून हे जर तुम्ही खाली लगेच वापरून टाकणार असाल, तर तुम्ही फ्रिजमध्ये खाली स्टोअर करा आणि पुढे वर्षभर टिकवण्यासाठी तर पुढचा व्हिडिओ स्टे ट्यून. नाहीतर लगेच आता मी सांगितलं तर तुम्ही म्हणशाल, "अरे चला प्रश्नाचं उत्तर मिळालं, रेसिपी मिळाली, आता आम्ही टाटा गुड बाय करतो." चला. दोघात एक लागल्याबरोबर हं. पटकन अर्धा किलो बोलता चाली चाली झाले. हां, बस झालं. आता हे थोडे हां, एवढेसे ठेवून देऊया. आपल्या रेसिपीपुरते हे मोर दॅन हां. इनफ आहात. आता ते कशात भरायचे? ह्यो बघा. ह्यो भरूचो ठेवचो दाखवूचो ह्यो बघा. ह्यो गेल्या वर्षीचो. मी असे डबे आहेत ना, ते मी मिळाले होते हळदी कुंकातून. सगळा सगळा हळदी-कुंकवाचाच वापरतो. हळदी कुंकवात मिळाला होता. तर हे डबे एअरटाईट आहेत आणि झाकण पण गच्चा. तर ह्यो वाटाणो. आता ह्यो वाटाणो मी तुमका दाखवते. आता हळदी-कुंकवावरून एक जोक्सचं पार्ट हां, मध्येच रेसिपीला ब्रेक. त्या दिवशी मी एक Instaवर रील बघत होती. माझं स्वतःचं असं क्रेडिट नाही हां बाबा त्याचा. तर त्याच्यात काय लिहिलेलं माहिती एका लेकाने आपल्या आईविषयी एक कमेंट टाकलेली. म्हणजे एक कमेंट करून व्हिडिओ केलेला. त्याने काय लिहिलेलं आहे, "आईकडे कितीही प्लास्टिकचे डबे असू दे, नगरसेवकाच्या हळदी-कुंकूला मिळणाऱ्या डब्यासाठी आई नक्की जाईल आणि लाईन लावेल." तर हे सगळे हळदी-कुंकवाचे डब्बे आहेत. तसे मला पण भेटतात. मी पण त्याचा काही ना काही वापर करून टाकते. आता ह्यो बघा. चांगलं भरीव जो वाटाणा होतो ना, तो आम्ही असं काढलेलो तसंच मी ह्यो काढलंय आणि ह्यो बारको ना, तो उपम्यात घालायचो. नाहीतर आजच्या रेसिपीत याचा उपयोग होतलो. उपमा करूची वाट बघूक नको. हे बघा. हे आपले गेल्या वर्षीचे वाटाणे. हे बघा. हे वरती ठेवलेले होते फ्रीझरमध्ये. हे बघा बर्फ तुमका दिसत असाल. आता ह्यो काढलो ना, ह्यो काढल्यावर फक्त ह्यो तुम्ही उपसून घेईपर्यंतच वेळेचो बाहेर ठेवायचो. म्हणजे आता तुमका व्हय रेसिपी म्हणजे पावभाजीत म्हणा, मटरची भाजी म्हणा, लगेच 2 मिनिटाच्या आत ह्याका आत ठेवायचा. नाहीतर नाहीतर ह्याचं तेवढे हं. तुम्ही बॅगो करून ठेवा. जसे आता हळदी-कुंकूचा विषय तर हळदी-कुंकवात ते पाऊच गावतात ना, तसे म्हणजे पाव-पाव किलोचे प्रसादीचे असतात ना तसे. हां, तसे प्लास्टिकचे पाउच एअरटाईट. हवाबंद भरून ठेवा. आता ह्यो माझं बघा आहे फ्रीझरमध्ये असा ह्यो बघा आणि ह्यो हय पण नाही ठेवायचो, हय पण नाही ठेवायचो आणि हय पण नाही ठेवायचो. त्यांना काय होता सरोज दरवाजा उघड-झाप होतो ना, हां, टेम्परेचर वर खाली होतं हां. त्याचं. दरवाजा जेवढा हां, उघडाल तेवढा वर खाली. मग ह्यो हां. मधोमध ठेवा. हे बघा हां, इथे मग साइडला एकावर एक यायचो ठेवा, पिशवीत हां. ठेवा. काही-काही जणांचं इथे जो सिंगल डोअरचं असतं ना, हिसर हां, बर्फ तयार होता. म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं असं डिस्टन्स ठेवून असं मधोमध ठेवा. हां, म्हणजे जेणेकरून इथे बर्फ तयार झाला तर हा इथपर्यंत नाही येणार आणि हे काढल्या-काढल्या लगेच हे का ना नरम पडा देऊसारख्या नाही. लगेच याचा हां. वापर करू नाहीतर 15-20 मिनिटांनी बर्फ वितळून ते वाटाणे असे नरम पडायला लागतात. त्यांची ती हां, टेम्परेचर आहे ना कमी जास्त होता. म्हणजे काय आपण काढलं आणि म्हटलं आता थांबा एका ठेवते आणि मी बटाटे चिरते, कांदे चिरते इतपत हां. नाही करायचं. तुमका काढून लगेच. घ्यायचं आणि लगेच आत ठेवायचं. ही काळजी तुम्ही घ्यावा. मग तुमचं वाटाणं मोठ्या भांड्यात स्टोअर केलेल्याचा उपयोग चांगलं होतं. आणि तुमका ही जर टिप आवडली असाल ना, तर तुम्ही नक्की डबल टॅप करून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला 1, 2, 3, 4 आणि 5. हां, एक ताई काय म्हणतात, "अजून हा गेल्या वर्षीचा वाटाणा." हो, हो, गेल्या हा गेल्या वर्षीचे वर्षीचा वाटाणा. जसं तुमका सांगलंय ना, फ्रीझरमध्ये कुठे ठेवू लगेच दरवाजाकडे नको ठेवू. जरा आतल्या साइडिक मधोमध ठेवा, जेणेकरून त्याचा टेम्परेचर तसाच मेंटेन राहावा. कारण दरवाजाकडची वस्तू लगेच उघडली ना, की थंड पण होता आणि लगेच गरम पण होता. त्याच्यामुळे ही काळजी घ्या आणि वाटाणा लगेच फ्रिजमधून काढलं ना, बर्फ तयार होतोच. लगेच वापरून घ्या. त्याचे ना वितळू देऊ नका. बर्फ वितळायला लागलो ना, की वाटाण्याचा कलर सुद्धा बदलता बघा. चेमले तो जातात. चेमलेस हां. आणि तो मालवणी असं शब्द चेमलो. हां. आणि त्याची चव एकदम वेगळी मग लागतात. सपक हां. अगदी पाणी आळतात ना तसा लागतले. पण हं. लगेच जर तुम्ही वापरलास ना, म्हणजे तुम्ही आता म्हणतास भाजीची सगळी तयारी केलास किंवा पावभाजीची तयारी केलास, तुमका कुकरात लावूचे तर तेव्हा काढा आणि लगेच लावा ते. पाण्यातून काढा फक्त ते, की ते आपण ह्यो वाटाणा पाणी न लावता, न धुता वापरतो ना, हं. म्हणून ते पाण्यातून एवढा काढा. ही काळजी घ्यावा. नाहीतर तुम्ही हं. म्हणशाल मी डायरेक्ट वतते. पण नाही आणि धुवून तर अजिबात स्टोअर करू नको. पाणी जाता नाही असेच ठेवा.
प्रतीक्षाताई लिहिते फ्रीझरमध्ये ठेवलं तर हां, फ्रीझरमध्येच. हे आपलं डीप फ्रीझरमध्येच फ्रीझर आहे ठेवायचं. ना, फ्रिजमध्ये खाली जर जसं मी बर्फ सांगितलं होता. ना हां, फ्रिजमध्ये 1-2 दिवसच. हे खालचं जे आपलं फ्रिजचा भाजी तिथे स्टोअर करतो त्याच्यात 1-2 दिवसात त्याला मोड यायला सुरुवात होतात आणि चव पण बिघडते. म्हणून खालच्या पार्टमध्ये नाही तर फ्रीझरमधला जो पार्ट असतो ज्याच्यात आईस्क्रीम ठेवतो आपण, तिसर ठेवा. चला, कधी-कधी काय-काय जण दुधाच्या पिशव्या पण ठेवतात हां, फ्रीझरमध्ये. पण मसाले पण हां, ठेवतात. अगदीच डबे नाही तर तुम्ही पिशवे वापरा. मी सांगितले ना हळदी-कुंकूचे पाउच वापरा ते झिप लॉकचे असतात ते. आणि हो बघा, मस्त आपलं भरीव वाटाणं आजची आपली रेसिपी आहे वाटाण्याची चा. खिमा. मटर खिमा. हे काय इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहिती आहे? ग्रीन पीस. मटर हां, न मटर. न नाही. असं आज रविवार मटर, मटर. हां, आज रविवार तर आता सगळी तयारी करून घेतलेली आहे. फक्त कांदे, टमाटे चिरूचे होत. चॉपिंग बोर्डमध्ये घाला आणि चिरा ते. आता मी आता ती हे पाणी चिरते. पहिला हां, तापवून घेऊया ना. पाणी नाही आधी वाटून घेऊया हे वाटाणे. तर आता मगाच्या प्रश्नाचं उत्तर तसं तर कोणी काही दिलेलं नाही. वहिनी तुमका येतं तर तुम्ही सांगू शकता अशी कोणती भाजी आहे जी जगात सगळ्यात जास्त खाल्ली जाते? हां. एकावर एक. ह्योच तो माझा एकूण तो एक मोठो बघा हातातच येता आणि ह्यो चिट्टाकलो हा. आता ह्याच्यातले बारके आहेत ना ते मी थोडे एवढे काय लागतले नाही आपल्या खिम्याक. हे अर्धा किलो वाटाणे आहेत. तसे ते साला जातातच. साला जातील तुमचे 200-300 ग्राम 200 ग्राम तरी साला जातात. 1 किलो आणलास तर पाव किलो साला जातातच जातात. बटाटा नाही आहे. जसं मी सांगितलं ना बटाटा नाही. भाजी, भाजी. बटाटा ही भाजी नाही, बटाटा हा फळ असतो. कंदमूळ आहे ते. हां, कंदमूळ आहे. भाजी, भाजी. आता मी वाटीने मोजून दाखवते तुम्हाला मी किती वाटाणा घेतलाय तो. म्हणजे तसा अंदाज येईल. हे बघा. एक ताई मेथी म्हणताय मेथी नाही, तुम्ही. मेथी नाही. सगळ्यात जास्त खाल्ली जाणारी भाजी नाही. मेथी पण वर्षाच्या 12 महिने नाही गावत. छोटी गावते, मोठी नाही गावत. हां, चिकन बिर्याणी देतो रेसिपी. हे आता 1 वाटी घेतलंय मी आणि हो बघा ह्यो एवढं वाटून घेतलंय आणि ह्यो जो तो मी आपलं सरोजाक सांगतले स्टोअर करून ठेव. आता हे का पाणी न घालता मी आता ह्यो धुवून घेतोय आणि पाणी न घालता ह्यो वाटून असंच. घेतोय. हां. बघा छोट्या-छोट्या टिप्स असतात. त्या तुम्ही फॉलो केल्या ना, की पदार्थ आपला फसत नाही आणि खूप छान होतो. याला आपण कुठेही हिरवे मटार डायरेक्ट सोलून आपण जराशे धुवून घेतायत. कारण धुवून घेणं खूप गरजेचं आहे. पण ह्याच्यात वाटताना पाणी नाही घालायचं. वाटताना पाणी नाही घालायचं. पाणी सगळं मी निथळून घेते. हे बघा. आता हे कसे आपल्या पेस्ट नाही करूची आहे की एकदम पातळ नाही. दरदरीत जसं ह्यो वाटाणो आहे ना तसं म्हणजे बारकू बारकू. दरदरीत वाटून घ्यायचा. आता तुम्ही जे प्रश्नाचं उत्तर दोघा-तिघांनी ट्राय केलं त्याच्याबद्दल खूप-खूप आभार. तर त्याचं उत्तर आहे टोमॅटो. टोमॅटो ही अशी भाजी आहे, टोमॅटो ही भाजीच आहे. अशी भाजी आहे जी जगामध्ये सगळ्यात जास्त खाल्ली जाते. रोज. हां, रोज. कारण कुठल्याही भाजीमध्ये म्हणजे टोमॅटो जगात सगळेच जण खातात. आता हे उत्तर कसं वाटलं? आता म्हटलं उखाण्यांबरोबर हे सुद्धा आपण शेअरिंग करूया ना, की बाबा एखादा जे आपल्याला माहिती असेल एखादं नॉलेज. ह्या बघा. फक्त 2दा गर फिरवले गर. वाटाण्याचे गर फिरवले 2दा गर. हे बघा. इतपत आपल्याक ह्यो जाडसर वाटून घ्यायचा. हे बघा. आता ह्यो जर फ्रीझर मधलं वापरलास ना तर तो पाण्यात टाकून ठेवा, धुवून ठेवा आणि तो तसंच ह्यो करा. म्हणजे जर असं फिरवा. नाही फिरवलास ना तर चिरडा थंयच्या थंय. चिरडा करवा. तुमका मालवणी भाषा आवडली तर तरी पण डबल टॅप करा स्क्रीनवर आणि जो शब्द आवडत असत किंवा ओळखूक नाही येत असत तो पण तुम्ही सांगा कमेंटमध्ये. मग आम्ही सरोजाने मी त्याचा अर्थ सांगतो. चिरडाचा तसं अर्थ खळा म्हणजे म्हणजे काय? खळा. हां. खळा सगळ्यांकाच माहिती पडतला. खेळात जातात ना खळा. नाही, नाही. खळा म्हणजे काय? जर आपल्या अंगणाच्या भोवती अंगण असतं ना घराच्या समोरचा त्याला खळो म्हणतात.
आपल्या मालवणी भाषेमध्ये खळ्यात खेळ्यात जातंय. हां. म्हणजे त्या मस्त. मी अंगणामध्ये बोलले ना, हां, खेळात घराच्या जातात. समोरचं जे अंगण खळा. तो खेळायला जातात ते मैदान. हं. त्या मैदानात जातात म्हणतात. खळो म्हणजे दरवाजाच्या समोरचा आपला जो आपण आणि अंगण व्होवरो. सारवतो. हां. व्होवरो म्हणजे काय? आता ह्यो भोवऱ्यात प्रश्नाचा आता तुला थांब, काय थांब. माहितीये? व्होवऱ्याचा प्रश्न आहे ना, याचं उत्तर मालवणी असेल तर नक्की द्यावा. व्होवरो म्हणजे काय? व्होवरो असताना तो आपल्या गृहिणींना लागताच लागतात. तर पटापट लवकर, लवकर द्या. व्होवरो म्हणजे काय? नंतर याचं उत्तर नाही आलं तर आम्ही देतो. ह्यो मालवणी शब्द हा व्होवरो. सुरी काय गेली? आज आपली रेसिपी आहे मटर खिमा. हं. मटरचा खिमा. हं. त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे? 2 कांदे. हं. आता हे रिंगा आहेत ना, ते मी अशीच घेतलंय, की त्यानंतर व्हयत म्हणून. ते कांदे पाण्यात टाकलेले. ते आता घेते बारीक चिरून. टमाटर घेतलेले. त्याच्यानंतर आपले ह्यो वाटाणा वाटीभर. ह्यो बारको पण मी नंतर घालतले शेवटाक. लसूण घेतलंय 10-12 पाकळे. आला घेतलंय ह्या बघा. त्याच्यानंतर तीळ घेतलंय 1 चमचा, काजू घेतलंय 2 चमचे, कोथिंबीर मूठभर, कसुरी मेथी आणि आपले मसाले. आज आपल्या परब किचनमध्ये होता मटर खिमा. र चा उच्चार ऐका, मटन खिमा नाही. मटर खिमा. म्हणून मी लिहिताना जर पडले. आम्ही तर ह्या रेसिपीक ह्या नाव दिलं. तुमका खायचं नाव सुचत असत तर तुम्ही सांगू शकता. नाहीतर सहज आपली वाटाण्याची भाजी म्हणा. थयच्या थय गरगरीत पावभाजीसारखी. आमका आवडला ह्या नाव आम्ही ता दिलो मटर खिमा. कारण खिम्यासारखीच ही करूची हा आपल्याक. सगळ्यांचा परब किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. हळदी कुंकूसाठी कोणाक नावं हवी असतील तरी सांगा. उखाणे, उखाणे. आता मी उखाणो घेते. आजची आपली रेसिपी आहे मटन नाही हां, मटर खिमा. ओले वाटाण्याचो खिमो. हां, आता हे स्टोअर करूच्यात ना? हां. हे आता आपण स्टोअर करूच्यात तर मी हे डब्बो शोधतले चांगलो. पण ह्याच्यात बघा एक ह्यो वाटाणा गावलो. निवडून हं. ठेवायचे. सोलते वेळी हं. निवडूनच ठेवायचे हां, वाटाणे. निवडून चांगले चांगले आहेत ना, हां. ते स्टोअर करून फ्रीझरमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये नाही आणि एअर टाईट. हां, कमेंट घेते मी. काय लिहिलंय ताई काय लिहिलंय? अ, मीनाक्षी लिहिते टोमॅटो पालेभाजी आहे. टोमॅटो ही पालेभाजी नाहीये, फळभाजी आहे. फळभाजी आहे, पण भाजी आहे. हां. मुळात मी काय विचारलं, जगात सगळ्यात खाल्ली जाणारी भाजी. आता आता टोमॅटो ही त्याच्यानंतर फळभाजी हं. आहे. आता त्याच्यानंतर मीनाक्षीनेच लिहिलंय, आमच्याकडे खल्ले हे शेतात असतात. जिथे तांदूळ किंवा धान्य शेतातून काढून मा मान मागवले जातात. अ, प्रकाशने लिहिलंय, ताई मी साक्षी बोलते. मालवणी बोला, मी पण मालवणी आहे. हो, आम्ही मालवणीच बोलतो. वैष्णवीने लिहिलंय, हाय. प्रतीक्षाने लिहिलंय, मी पण मालवणी आहे. हो. मीनाक्षीने लिहिलंय, वॉचिंग यूट्यूब शॉर्ट्स युजलेस वर्क. ओके, यूट्यूब शॉर्ट बघणं हे युजलेस वर्क आहे, पण काय-काय जणांना ते आवडतात. कविता लिहिते, हाय ताई, हाय. शंकर लिहित आहेत, व्हिडिओ बघणे. हं. हो, व्हिडिओ बघा आमचे. आम्ही पण तेच म्हणतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल, तर तुम्ही डबल टॅप करून नक्की लाईक करा. जर उखाणा तुम्हाला हवा असेल मकर संक्रांतीसाठी एखादा उखाणा तर आम्ही रेसिपी करता-करता तुम्हाला देतो. तो उखाणा तुम्ही वापरू शकता. तुमच्या काय म्हणतात ते हळदी-कुंकवाच्या कार्यक्रमासाठी किंवा आजकाल सगळ्या सोसायटीमध्ये सत्यनारायणची पूजा पण चालली आहे हो. हां. 31 नंतर हां. डिसेंबर नंतर पूजा चालू होते. परीक्षा चालू होते. हां, परीक्षा. जागृतीने लिहिलंय हाय, श्रद्धाने लिहिलंय हाय, मोहिनीने लिहिलंय ओके. धन्यवाद. स्वागत आहे मोहिनी तिने तुमचं. परत हाय लिहिलं. हां, स्वागत आहे. परब किचनमध्ये खूप खूप स्वागत. आणि आमच्या ज्या रेसिपी आहेत ते साध्या सोप्या असतात. पण त्यांची चव जी असते ना ती A1 असते. तुम्ही जर त्या रेसिपीच्या टिप्स फॉलो केल्या ना, तर तुम्हाला पण ती चव खूप छान लागेल. आता जशी ह्याच्याच पूर्वी आम्ही सांगितलं, की मटर तुम्ही वर्षभर कसे स्टोअर करू शकता. तर तुम्हाला सांगितलं फ्रीझरमध्ये तुम्ही चांगले-चांगले मटर एअरटाईट बॅगेमध्ये किंवा पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. तुमचे मटर जशाच तसे राहतील आणि वापरताना पटकन काढा आणि वापरा. जास्त वेळ ते असे ह्याच्यावर म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरवर ठेवू नका. त्याने ते एकदम नरम पडतात बर्फ वितळून. दीपालीने लिहिलं हाय, सुनीताने लिहिलं हाय, परब चव्हाणने लिहिलं हाय.
तुमचं गाव खयचो मोहिनी हाय विचारता. आणि तुमका सगळ्यांका नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आम्ही ते देवचे अरे ठेवलेलो हो हो हो, सगळ्यांका विसरून आणि तुम्ही सुद्धा आमका देवा अरे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 4 तारीख आहे. हं. दिवस असे 4 दिवस निघून पण गेले. म्हणजे दिवस पटापट, पटापट निघून जातायत. आता दुसरा चॉपर असताना तर मी त्यांना टोमॅटो कापायला नक्की मदत केली हां. असती. पण काय होतंय माहितीये, माझ्याकडे दुसरा चॉपर नाहीये आणि ह्याच्यावर नको बाबा, खडबडीत, खडबडीत हे खराब व्हायचं. त्याच्यामुळे किती कापताय? 3 की 4? सगळेच कापतायत पण आता ते. टोमॅटो पण ना, जर तुमका भाजीत किंवा खिम्यामध्ये किंवा बुर्जीमध्ये वगैरे वापरूचे असतात ना, तर सर्रास असे लाल भडक हां, असे चांगले पिकलेले टमाटर वापरायचे हां. ते कमी पिकलेले वापरू नका, कारण ते लवकर शिजत पण नाही आणि त्यांची चव पण चांगली नाही लागत, म्हणजे वेगळी लागते. त्याच्यामध्ये खिमा पाव जर तुम्ही हा बनवत असाल, मटर खिमा, तर तुम्ही नक्की खिमा म्हटलं की मला पावच आठवतो, होय, तो होय. खिमा पाव. खेम्याबरोबर हां. ह्याच्याबरोबर पाव खावा, भाकरी हं. खावा, नान खावा, अहो हां. भाताबरोबर सुद्धा खावा, चपाती बरोबर खावा. त्याच्यासाठी जर तुम्ही पावभाजीसाठी किंवा अशासाठी जर टोमॅटो यूज करत असाल ना, तर असे चांगले लाल भडक. पण सध्या टमाट्याचे भाव तुम्हाला माहिती आहेत. 1 किलो टमाटे ₹60 आहोत. तुमच्याकडे किती आहात ते सांगा. म्हणजे जस्ट विचारतोय. आमच्याकडे ₹60 आहे, कधी ₹40 होते, ₹50 पण. आले मी एका मिनिटात. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही देऊ शकलो नाही तुम्हाला शुभेच्छा. गेल्या वेळेला आम्ही नव्हतो आणि ह्या लाल मी बिया काढूनच करते. तुम्हाला चांगलं माहिती आहे. मला टोमॅटोच्या बिया मी खातच नाही त्या. मी काढून टाकते. कोणाकोणाक माहिती आहे व्हवरो तर पटापट सांगा लाईव्हमध्ये, कमेंटमध्ये लवकर टाइप करा. व्हवऱ्याक काय म्हणतात? व्हवरो ह्यो मालवणी शब्द असा. जसं आम्ही सांगितलं खळा, खळा असता, व्हवरो असता. आता हे माझा टोमॅटो आणि कांदे चांगले बारीक चिरून झाले. चॉपर असतो तर मी पटकन चॉपरमध्ये गर फिरवलं असते. पावभाजी कांदे होते, आता विसरले. आता जो वाटलेलो मटार आहे ना, तो मी आता काढून घेते, की त्या माका मिक्सरचा भांडा लागतला. हे बघा. आता ह्यो जो आहे ना, एवढं वाटीभर घेतलेलो आहे ना, ह्यो बघा, ह्यो एवढो झालो. म्हणजे किती? आपल्या 4 माणसांका बरोबर होतलो ह्याचो जो खिमा आपण करतलो ना. आता मालवणी बोलूक गेलं ना, तर खिमो होतलो. म्हणून मी आपला मराठी शब्द वापरते. खिमा करतलो ना, तर त्याचो 4 माणसांसाठी व्यवस्थित होतलो. 2 पावाबरोबर खाऊक ना 4 माणसांसाठी बरोबर होतलो. म्हणजे 4 माणसांका 8 पावा असा गणित आहे. आता हे आला लसूण पेस्ट करूची आहे ना, म्हणून मी काय केलंय मिक्सरचा भांडा रिकामी केलंय. लसणीचे तुकडे घातले थांबा आणि जरा 2 मिनिटं थांबवते. हं. वरुणने लिहिलंय नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक यू सो मच. श्रद्धाने लिहिलंय तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या परिवाराला सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आसावरीने लिहिलंय हाय माझे गाव हरकुळ. हो, आमचे गाव श्रावण, कणकवली. प्रतीक्षाने लिहिलंय हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर टू यू. जागृती पवारने लिहिलंय हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. वनिताने लिहिलंय कुठची डिश आहे, तर आज आपण करतोय मटर, हिरवे मटर. हिरव्या मटरचा खिमा. मला वाटतं मला ओपनिंगमध्ये तेच लिहायला पाहिजे होतं. मटरच्या जागी हिरव्या मटरचा खिमा. हिरव्या तर आता मी वाटाण्याचा ते खिमा. आता मी ते टायटलमध्ये नक्की रेक्टिफाय करते. थँक यू सो मच. राजपूतने लिहिलंय ओके. सुनीताने लिहिलंय यमुका नवीन वर्षाच्या शुभेच्छा. हो, तुमका नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुमका सगळ्यांका नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुमच्याबरोबर तुमच्या परिवाराला पण खूप खूप शुभेच्छा. रविवारी व्हेज आहे, नॉन-व्हेज झाले. हां, आता नॉन-व्हेजच्या रेसिपी 2-4 झाल्या, तर म्हटलं आजची व्हेजची रेसिपी दाखवतो. तशी आम्ही नॉन-व्हेजची पण रेसिपी तुमका दाखवतो. आता काय श्रावण नाही, मार्गशीर्ष नाही, काही एक नाही, आता बिंदास. त्याच्यानंतर काव्याने लिहिलंय, "हाय ताई, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण." श्रद्धाने लिहिलंय, "आमच्याकडे ₹80 किलो टमाटर आहेत." आमच्याकडे पण आहे 60 आणि 80च्या दरम्यान. सुनीताने लिहिलंय, "तुमका असे लिहायचे होते." हां, ते कळलं मला. वाचलं मी. थँक मटर सियाने लिहिलं, मटर असेच ठेवायचे का पाण्यात थोडे उकळून मग स्टोअर करायचे? तर त्याचं उत्तर आहे नाही. तुम्ही सोललेले मटर असेच ठेवायचे पाण्याचा हात न लावता. तसेच तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करायचे. हा व्हिडिओ जेव्हा बंद होईल ना, म्हणजे सेव्ह होईल, तेव्हा तुम्ही लाईव्हमध्ये जाऊन हा व्हिडिओ बघू शकता.
आता हे बघा ह्याच्यात काय दाखवलं ते दाखवा. हिरवी मिरची नाही, हिरवी कोथिंबीर, लसूण, आला, थोडंसं टमाटर घातलंय कारण त्या मिक्सरात फिरायचा नाही आणि आपले अर्धे तीळ घातलंय आणि थोडे काजू 2-3 काजू ठेवलंय मी नंतर आणि ह्या सगळं आता मी वाटून घेते. कारण कांदो मी जरासं आणि टोमॅटो जरासं घेतलंय, की त्या एका फिराक व्हाया म्हणून. एकीने उत्तर दिलंय पूनम ताईने, पूनम तावडेने, होरो म्हणजे जेवणाची खोली. हां, बराबर. बरोबर. मग पूनम ताई तुम्हाला एक हॅम्पर आता त्याच्यासाठी तुम्हाला विरारमध्ये यावं लागेल. पण तुम्ही बरोबर. नक्की या. बरोबर उत्तर आहे. आसावरीने लिहिलंय तुमच्या दोघी गोड आहात. मला खूप आवडता. थँक यू. त्याच्यानंतर सुनीताने लिहिलंय आज मटारचं काय-काय बनवणार? तर आज आम्ही मटारचं केलेलं मटारचं बनवत आहोत खिमा. तर तुम्ही ती खिमा पाव म्हणू शकता. 2 वेळा तळून घ्या. चला आता आपलं हे हिरव्या मिरचीचं वाटण आपण करून घेतलं. आता पाणी तापवूया ना. हिरव्या मिरचीचं नाही हां, हिरवी हं. मिरची नाही घातली मी हे बघा. हिरवं हिरवं कांदा कांदा नाही. कांदा पण घातला नाही. आलं, लसूण, थोडासा कांदा कारण ते लागणार नव्हतं बघा एकदम कमी आहे ना हां. आणि मला बारीक हवं होतं, एकदम बारीक पेस्ट हवी होती. नाहीतर दरदरीत हवं असतं तर मी घातलं नसतं. पण मी टोमॅटो थोडासा 4-5 दाणे कापलेल्याचे आणि हां. काजूचे गर घातले 4, 3 ठेवलंय आणि थोडेसे अर्धा चमचा तीळ, थोडेसे तीळ ठेवलंय. कसुरी मेथी आता काय तेल आणि आपला जिरा फोडणीत आणि ही पेस्ट. आता आपलं महत्वाची गोष्ट रवली त्याच्याशिवाय आपण पुढेच जाऊ शकलो नाही. काय पटापट जर एका मिनिटात कमेंट करून सांगलात तर सांगतो तेपर्यंत त्या वस्तू काढतायत ते म्हणजे किचन मधला लाईटर. पाणी तापवायचं होतं ना. ते गॅस पण सकाळी तापवून नाही घ्या. गावला ना तर डोक्या फिरता आणि एक कशाने फिरता सांगू गॅस संपलो की अरे सकाळ पण सकाळ पाणी तापवायचं आहे की नाही? हा तापूचा हां, मग तेच सांगितलं मग. तर तोपर्यंत फोडणी होईपर्यंत तापतं लावाय ठेव. तसा पिऊचा पाणी या तसा पिऊ पण आता थंडीचा तो आहेच कोमट पाणीच पियायचं. त्याने घसे जरा व्यवस्थित राहतात. सकाळ सिलेंडर संपलो ना माझा 1 जानेवारीच सकाळी सिलेंडर संपलो. मेरे झाला कल्याण नशीब सुट्टे होते पोरांचे पण आणि ह्यांचे पण. आज आपण बनवतोय मटर खिमा. सुप्रिया ताईने बरोबर बोललं आहे. तुम्हाला सगळ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या खरंच राहिलेल्या. आता घालून घेऊया तेल. मी कसा तेल घालते तर बघा कढईत सगळा गोळवतोय. नंतर हँडल धरू काय आणि असा करू काय ह्या बघा. तसं खिम्याला तेल जास्त लागतं हां. म्हणून जवळ-जवळ 1.5 पळी तेल घेतलंय. एक मोठी आणि नंतर हाफ असं आणि हे तेल पटकन तापलं बघा कारण ही कढई एकदम खूप जास्त लवकर गरम होते. त्याला बुडबुडे यायला लागले. बघा फोडणी असा प्रकार असतो. आता थोडासा जिरा ना माकाना सहसा आवडत नाही. मला पण नाही आवडत. मालवणी लोक तरी फोडणे कसा भाजीच्या वगैरे रेसिपी घालत नाही. तुम्ही घालत असाल तर घाला पण मी आपला घातलंय थोडासा. मला पण जिरो हे प्रकार पण पचराक बरा असतो. जिरा थंड असता आणि आपल्या गॅससाठी पण चांगला असता. आता तेलाची चांगली तवंग येण्यासाठी ह्यो बघा ह्यो लाल मसालो आहे ना गो हा आपलं मालवणी नाही मालवणी मसालो नंतर टाकतले. आता ह्यो टाकलंय गॅस बारीकच आता आपण भुतूर घालूया कांदे इतके बाजूचे आहेत आपल्या ह्याच्यामध्ये तो कांदो एकदम बारीक शिजाक होया. आता काही लाल गुंद कलर आधीच मसाल्याचा आता हे काय यांचंच नाही. सिया ताईने लिहिलं कढई छान आहे. लिंक शेअर करा. हो आम्ही नक्की लिंक शेअर करतो. इथे प्रोडक्टच्या लिंकमध्ये तुम्ही खाली जाऊन क्लिक केलात ना तर तुम्हाला लिंक दिसेल. ती कढई तुम्ही खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तिथे तुम्हाला लिंक दिसेल. तिथून तुम्ही ही कढई तुम्हाला आवडली तर तुम्ही घेऊ शकता नक्की.
किती वेळ लागेल खिमा व्हायला, तर जवळजवळ 15 मिनिटं लागतात. कारण हो. आपल्याला कांदा टोमॅटो खूप चांगल्या प्रकारे भाजावा लागतो. तुम्ही सहसा आहे ना, आता मी हा चिरून घेतलाय. तुम्ही हा ना आपला तुमच्याकडे चॉपर जर असेल ना, चॉपिंग काय बोलतो त्याला? चॉपरच. हा चॉपर. चॉपर नाही, सॉरी. चॉपर म्हणजे ते चॉपर एरोप्लेन वाला वरचं ते चॉपर. पण असं चॉपर म्हणजे चॉपिंग. मोठं मोठं पण याचं चॉपिंग काय बोलतात त्या भांडा असा चॉपिंगचा Chopping. धागा वडूचा पावभाजीच्या रेसिपीत आम्ही तर असतात ना त्याच्यामध्ये एकदम बारीक हे केला जातात त्याच्यात घातलास ना तर किम्यासाठी ते उत्तम कांदो आणि टमाटर. जसं हे चॉपिंग बोर्ड असतं ना तसं. हा ही रेसिपी लाईव्ह असल्यामुळे तुमका असं वाटत असं ती जास्त मोठी आहे. कारण ही लाईव्ह रेसिपी आहे. एडिटेड रेसिपी मध्ये कसं प्रोसेस आपण कमी करून दाखवतो, एवढं जास्त ढवळण्याचं नाही दाखवत. ढवळण्याचा पण ही- शिवाय आणि हा. वाटाणे सोलूचा पण नाही. हा. तो एक व्हिडिओ म्हणजे आम्ही म्हटलं वाटाण्याचं खिमो दाखवतो तर वाटाणे स्टोअर करूतो म्हणजे तुमका नवीन वर्षाचा गिफ्ट. हा. मग त्याच्यामुळे ही जरा वाईस तुमका मोठी वाटत. आता मोठीच गॅस केलंय आणि कांदो आपलो चांगलो परतून घेतोय मी याच्यामध्ये तेलामध्ये मसाल्याच्या तेलामध्ये. पण असं म्हणतात फोडणी ना मोठ्या गॅसवरच द्यायची. हा आता जो आपलं टमाटर पण ढकलून घेतलाय. इथे जर तुम्ही मीठ आणि आपला घातलात ना, पाणी तापला. मीठ घातलात तर कांदा टमाटर लवकर मिक्स होतो. हा त्यात थोडस मीठ घालून घेऊया. आणि हे बघा थोडस चवीपुरती आपण मीठ घालून घेऊया. तुम्ही लक्षात ठेवा की इथे आपण मीठ वापरलेलं, त्याच्यामुळे नंतर घालताना जरा जपून. आवाज छान येतो कारण कांदे आणि टमाटर मध्ये पाणी असतं ना. हा त्याच्यामुळे हे आवाज कमी तेलात होतोय. गेल्यानंतर तो आवाज येतो ना, तो येतोय. तो पूर्ण शिजलो की तो आपला चरचर आवाज येणार नाही, यायचा बंद होतो. पण ही खरी मजा इथेच असते. तेल सुटेपर्यंत आपण हे एकजीव करून शिजवून घ्यायचं. इथे जी चव असते ना ती पदार्थाची अन्नामध्ये उतरते. फोडणीच चांगली देव बसाक होई. असं म्हणतात मसाले हे चांगले वापरले तर पदार्थ चांगला होतो, असं नाहीये. नुसतं मसाले चांगले वापरा, पण त्याच्याबरोबर तुम्ही फोडणीला कुठे काय किती आणि कसं परतताय तेलामध्ये त्याच्यावर पण असतं. मी डाळ असा वापर करते बघा. त्याने काय होता आपला टमाटर राहतो विरघळाक मदत होता. बघा झालं ना विरघळला. इथे 1-2 मिनिटं तुम्ही झाकण ठेवून पण करू शकता. हा करू शकता. पण आपल्याला आता ती पेस्ट परतायची आहे जी मी वाटून घेतली आहे. 2-4 काजू वगैरे ह्याच्यामध्ये ना तुम्ही आवडीनुसार आता मेथी सुद्धा मिळते, ती चिमूटभर घातली तरी चालेल. पण मी इथे मेथी न वापरता मी इथे कोथिंबीर चिरून वापरणार आहे. महादेव लिहितायत नमस्कार वहिनी. नमस्कार. भरपूर जणांनी हाय लिहिलेला आहे. श्वेताने लिहिलंय, रिहानने लिहिलंय. सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांचं आपल्या परब किचन मध्ये खूप खूप स्वागत आहे. कुंदाने पण हाय लिहिलेला आहे, करिश्माने पण हाय लिहिलेला आहे. आता कोथिंबीर सुद्धा मी घालून घेतली. इथे तुम्ही मेथी सुद्धा हिरवी घालू शकता. आता एकदमच हे नरम झालेलं आहे, म्हणजे असं ढवळते वेळी वाटतं की बाबा हे नरम झालेलं आहे. आवाज पण बघा कमी झाला. हा आता मसाल्याचा डब्बा बंद करू. नाही मला टाकायचं. हा लागणार आहे पण थोडा वेळ परत काहीतरी पडायचं त्याच्यामध्ये. बघा आता ह्याला खरोखरच तेल सुटलेलं आहे. एकदा दाखवा. हे बघा, हे तेल सुटेपर्यंत कांदा आणि टमाटर असा हे घ्यायचा, म्हणजे ह्याची चव ना खरंच खूप छान येते. चला आता घाला. आता ही जी पेस्ट आहे ना, आपण काजू, लसूण, आला, कोथिंबीर आणि 2-4 टोमॅटो बघा कितकी होती बघा, एवढीशीच होती. त्या भांड्यात मी पाणी घालून नंतर भुसूर घालतलंय. आता ह्याच्यात पेस्ट घालून झाल्यावर आता आपण घालूया आपले बाकीचे मसाले. ह्यो मालवणी मसालो, ह्यो गरम मसाला गो. हा
तुम्ही आवडीनुसार घालू शकता. हा, पावभाजी पण धना घालू जिरं, शकता. पावभाजी, हा, हां, पावभाजी धना जिरं मसाला, चिकन पावडर, मसाला वगैरे घालू थोडीशी शकता. हळद. हां, जगभरातले मसाले तुम्ही घालू शकता. जे मसाले हा, तुम्हाला आवडतात. मॅगी मसाला सुद्धा घालू शकता. आणि ह्याच्यात काळो मसालो, गोडो मसालो हां, असता ना, तो सुद्धा तो सुद्धा घाला, त्याने घाला. सुद्धा छान चव येता. मालवणी मसाला, कोल्हापुरी मसाला, म्हणजे वेगवेगळे असे कांदा लसूण मसाला, असे वेगवेगळे मसाले जे तुमच्या चवीचे असतील ते तुम्ही घालू शकता. त्याने एक वेगळी चव येते. आता तो वाटाणा वाटलेलो आहे ना, तो घालून घेत आहे. आणि हे मटर आहेत ना छोटेसे, आपले चिमुकले, त्यांना वाटायची गरज नाही. ते धुवचे रवलेले, ते धुवून घेते आणि ते घालते. हे बघा, ते म्हणजे असं दिसले पाहिजे ना, की अरे आपण हिरव्या मटरचा खिमा बनवलेला आहे, म्हणजे हिरव्या वाटाण्यांचा खिमा. आता आपल्याला इथे शिजवायचंय हा. कितपत ते महत्वाचं आहे. हा. नाहीतर कच्चेच वाटाणे आपण वाटलेले आहेत, हा. ही गोष्ट लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही म्हणतात अरे झाला म्हणजे कलर दिसता म्हणजे it's a किमो finish." झालो. नाही झालो, नाही आता झालाय. शिजूचा. हा, त्याच्यामुळे तुम्ही बघा की आता ह्याच्यात पाणी घालायचा की असं शिजवतो हा वाफेवर. ती वाटी घेऊया आपण. हा, जाऊ नका, नाहीतर तुम्ही म्हणशात झाला असेल. आता ती वाटीतून पाणी घेऊया, कारण मग तेवढाच मोजून पाणी घालूचा. कितपत आपलं पाणी शोषतलो मटर. मी तोपर्यंत ढवळते. तसं काही लागणार नाही, ही कढई जाड बुडाची आहे. आता ह्या पाणी आहे ना, थोडासा मी ह्याच्यात घातलंय, अर्धा वाटी, आणि अर्धा वाटी हय घातलंय. हो बघा, म्हणजे आपल्याला पेस्ट आहे ना, कशा फुकट घालवा काजूची बी, ती पेस्ट पण ह्याच्यातून आपले त्यात घालता येईल. आता ढवळ गो. पण ढवळताना ना नेहमी गॅस बारीक नाही करायचा, हा मोठाच करायचा. कुठला पण पदार्थ शिजवायचा असेल नंतर थोड्या वेळाने वाफेवर शिजवायचा, पाण्याचा अंदाज घेऊन. आणि मटर शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. फ्रोझन मटर पण नाही, फ्रोझन मटर इनफॅक्ट लवकर शिजतं. लवकर हे शिजतं. मटर थोडे शिजायला ताजे वेळ मटर लागतं. शिजायला वेळ लागतो. आता ह्या पाणी सुकापर्यंत आपल्या घेऊ शिजून घ्यायचो. काय ही मालवणीत काय म्हणायचं असताला, किमो. खिमो. किमो म्हटलं की मग त्या कार्टूनची आठवण येतं, निमो. हा, निमो फिश. आज आपल्या परब किचन मध्ये बनता ओल्या वाटाण्याचो खिमो. हिरव्या मटर. हा, हिरव्या ओल्या वाटाण्याचो खिमो. तसं तुमका ही जर रेसिपी पूर्ण बघूची आहात ना, परत आम्ही कसे मटर स्टोर केले, तर त्याच्यासाठी तुमका ना हे करूचं लागतं, काय म्हणतात ते, काय हो, परब किचन मध्ये लाईव्ह सेक्शन मध्ये हे सेव्ह होतं व्हिडिओ. तर तुमका तो परब किचन मध्ये लाईव्ह सेक्शन मध्ये हो व्हिडिओ बघूचो लागतो. बघा कलर किती छान आता झाला. आता एका आपण ताट ठेवून वाफ काढू पाहिजे, त्याशिवाय हे का तेल सुटाचा नाही. आता आम्ही एक वाटी मटर घेतले, तर 1 वाटी मी पाणी घातलंय, गरम पाणी. हा, गरम पाणी. आता करूया गॅस बारीक. आणि ह्यो जो आपलं खिमो आहे ना, बघा रंग पण बघा मस्त, असाच रंग यायला पाहिजे. हो बघा, आता हे का आणखी रंग येतलो, पण एका आता वाफेवर ठेवू कया. आता ह्यो सोन करतय चारी बाजून व्यवस्थित. म्हणजे काय, सोईन करतय. आता ह्याच्यात ना मीठ सरोजने मगाशी टाकल्या ना, त्या टाकूचा. आणि आपल्या घालूच्या थोडीशी कसुरी मेथी, सुगंध छान वाफेवर राहू दे ना, पाणी ठेवचा लागतं. पाणी ठेवचा लागतं. मीठ पण घालूया का? हो, मीठ पण घे. तूच घाल आता, एकाच्याच हातीन होतो, 2 हातीन नको, कारण त्यांना अंदाज येऊचो नाही. माझा अंदाज माका एका चमच्याचो, माका हातीचो, मी हातीन वयरतोय. तर आता हे बस झाला एवढा. जर कमी पडला तर नंतर घालता येतं. थंडीत तीळ खावे म्हणून तीळ घालावेच. आता काजू नाही एवढ्यात घालत आहे, मीठ घातलेला, मी ढवळत नाही, मिठात सुटात पाणी. हा, नंतर ती प्रोसेस नंतरची आहे. आता वाईज जरा असा हे करूया. लाईव्ह रेसिपी दाखवताना हो वाईज पसारो होता. हा, तर तुम्ही आता आपण कमेंट घेऊया 2 मिनिटं. हा,
सोयन म्हणजे व्यवस्थित. प्रकाशने उत्तर दिलं. बरोबर. सोयन म्हणजे व्यवस्थित. प्रतीक्षाने लिहिलंय, तुम्ही दोघी ताई खूप छान बोलता. थँक यू सो मच. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मगाचपासून ह्या रेसिपी कंटिन्यू बघतायत. सुरू झाल्यापासून त्यापासून आतापर्यंत. मनापासून आणि धन्यवाद. आणि मध्ये-मध्ये कमेंटही देतायत. त्याच्यामुळे मला कळतंय, की त्या रेसिपी कंटिन्यू बघतायत. जर तुम्ही ही रेसिपी मध्येच बघू चालू केल्या असतालात, मी जसं मराठी घेतंय, मालवणी घेतंय, म्हणजे सगळ्यांका समजण्यासाठी, तर तुम्ही काय करा, ह्यो व्हिडिओ जेव्हा एंड होतलो ना, तेव्हा ह्यो परब किचनच्या लाईव्ह सेक्शनमध्ये सेव्ह होतलो. लाईव्ह असता. परब किचनचा YouTube व्हिडिओ, त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह व्हिडिओ असता. त्याच्यामध्ये तुम्ही ह्यो मटर कसो आम्ही सोललो, त्याच्यानंतर त्यातले कसे स्टोअर केले, कुठे स्टोअर केले, फ्रीझरमध्ये की फ्रिजमध्ये कसे स्टोअर केले, हे तुम्ही आवर्जून नक्की जाऊन बघा. तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण दिसेल. आणि त्याच्यानंतर आता आपण करतोय मटरचो खिमो. अजून ह्यो खिमो झालेलो नाही हा. कारण मटरचो खिमो होक व्हायच वेळ लागता. असे फ्रोझन मटर पटकन शिजतात. हे बघा. वॉव! काय कलर आलेला आहे. आता एका ढवळूया व्हायच. होय, होय. कारण होय, होय. शिजलं असणार. मटर हां. एवढा पण गरम पाणी घातलेलं ना. म्हणूनच गरम पाणीचाच वापर करा. हे बघा. आणि सुगंध छान येईल. कसुरी मेथी टाकल्याबरोबर सुगंध मस्तच येईल. बघून बघून कोणाक खावशी वाटता ओल्या वाटाण्याचो खिमो हिरव्या. बघा. हे बघा. आता मी झालेलो हां, फोटो कारण काढून हां. घेते. अशी वाफ येते आणि खूप छान वाटते. तुम्हाला पण फोटो काढायचा असेल, स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. वॉव! खूप छान झालाय. म्हणजे असं खोटा असा नाही, खरोखरचं सांगतो. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अनिताने लिहिलंय, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक यू सो मच. वनिताने लिहिलं, खूप सुंदर. थँक यू वनिता ताई. आम्ही लाईव्ह विरारवरून करतो आहोत. पिंकीने लिहिलं, हाय. तुमका उखाणो होयो हा की नाही होयो? कारण खाली कोणी कमेंटच केली नाही, की एक उखाणो म्हणा किंवा एक उखाणो सांगा. तर तुम्ही तयार केलेलं उखाणं असत वहिनी, तर तुम्ही बोलू मी शकता. बोलते. सानिकाने लिहिलंय, मस्त दिसते भाजी. थँक यू. श्रीकांतने लिहिलं, हाय ताई, मी तुमची मालपोळ्याची रेसिपी ट्राय करणार आहे उद्या. नक्की ट्राय करा. तशीच्या तशीच होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की स्क्रीनवर डबल टॅप करा. आणि लाईक चॅनलला करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आता आपलं हॅपी न्यू इयर्स. नवीन वर्षाची नवीन रेसिपी आणि आपलं हे असं अशा पद्धतीने मस्त झालेलो असं. मटरचो खिमो, हिरव्या मटरचो खिमो. खिमो. रोजचा उच्चार ऐकत जावा, नाहीतर मटणचो खिमो. चालत ना. चालत आज रविवार हा. सगळ्यात चालतला. आता ह्यो बघा, ह्यो हिरव्या, ओल्या आणि ताज्या वाटाण्याचो आता सीझन भरभरून वाटाणे मार्केटमध्ये येतं. पटापट रेसिपी आवडली तर जावा आणि पिशवी घेऊन जावा. आणि असं मटर घेऊन येवा. मस्त असो भरलेलो वाटाणा आणा. सुगंध जो येता ना, तो मटर आपण जे वाटून घातलं ना, आणि वाटूनच घालू कोये, की त्याशिवाय खिमो कसं होतलो. बघा, आपल्या मटरची रेसिपी, हिरव्या मटरची रेसिपी तयार आहे. आता काजू आता लावूया. हे प्रेझेंटेशन. हे आल्याचे तुकडे खावा. हो, सर्दीचा घसवचा त्रास होता ना, मग असा उचलून आला पण खावा. कांदे आत बाजू. आणि लिंबू मारा. आताशी लिंबा पण स्वस्त होत. आणि आपले मस्त आपलं ह्यो मटरचो खिमो. अजून ठेवलो भुतूर जागा. भुतूरचो मालवणी शब्द माहिती असतात तर परत सांगा आतमध्ये एकदा. आतमध्ये. पिंकीने लिहिलं, ताई तुम्ही लाईव्ह पण किती वाजता येता? आम्ही आमच्या परब किचनच्या पोस्टमध्ये टाकतो, की आम्ही लाईव्ह किती वाजता येतो. तसं आम्ही रविवारी 4:15 वाजता येतो संध्याकाळी. आणि बुधवारचा लाईव्ह हा सकाळचा असतो 12, 12:15च्या दरम्यान. तुम्ही परब किचनला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ते नोटिफिकेशन नक्की येईल. अक्षताने लिहिलंय, हाय ताई, हाय. नाव घेते आता. गुलाबापेक्षा सुंदर असते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा सुंदर असते गुलाबाची कळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
हां, हळदी कुंकू छान येणार आहे. ना. हां, हां. छान आहे, छान आहे. म्हणजे तुम्हाला हळदी मला कुंकूला वाटलं तुम्ही घ्यायचं. मटार-बिटर बोलताय की काय म्हणून मी असं लक्ष देऊन ऐकत होती. तर लक्षात आलं नाही रावांचं नाव घेते हळदी-कुंकूच्या वेळी. आता हळदी कुंकू आहे म्हटल्यावर हळदी कुंकूच्या वेळी. सत्यनारायणची पूजा असेल तर सत्यनारायण हां. वापरून घेऊ परत गाठ शकता. सोडते वेळी कोणाला नाव घ्यायचं असत तरी पण ही गाठ सोडते वेळी बघा. हां. मस्त. आजकाल लग्नाचा पण सीझन चालू आहे. सत्यनारायणच्या पूजेचा सीझन चालू आहे. मस्त हां. असा हिरव्यागार, ओल्या ताज्या मटरचो खिमो. कसं वाटलं? परब किचन लाईक करा, शेअर करा, स्क्रीनवर डबल टाइप करा आणि मालवणी भाषेची आवड असत ना, तर ते शब्द तुमका पण आमका माहिती नसेल ते तुम्ही सांगा. मग आम्ही त्याचा अर्थ पुढच्या लाईव्हला देऊ. आमका म्हणजे आम्हाला. आमका. होय, हात केलं आम्ही आमका. असं तसा तसा एक जोक होता, की आजकाल सगळ्यांना 1ली ते 7वी मध्ये फ्रेंच, इंग्रजी आणि काय म्हणतात ते वेगवेगळ्या देशाच्या लँग्वेज शिकायची म्हणजे इच्छा जपान वगैरे शिकायची इच्छा आहे. तसं तुमका जर इच्छा असत मालवणी भाषा शिकूची, तर तुम्ही नक्की आमचा चॅनल परब लाईक किचन करा. जॉइन करा. पहिला सबस्क्राईब करा. फुकट शाळेत जायची गरज नाही. म्हणजे काय रेसिपी शिकता-शिकता तुम्ही मालवणी भाषा पण शिकशाल. ह्योच आमचा एक उपक्रम. हां, तर बाकी कोणाचे काही कमेंट असतील 1 मिनिटात, नाहीतर आम्ही लाईव्ह एंड करतो. हं. प्रतीक्षाने लिहिलंय खूप खूप छान थँक यू. तुमचं वनिताने लिहिलंय तुमच्या दोघींचं रिलेशन काय? मगाशी मी उखाणा वाचला ना, आम्ही दोघी थांबा तो उखाणा आता परत वाचून दाखवते. जावा, जावा. थांबा तुम्ही परत जावा नाही हां, तुम्ही राव्हा. आम्ही जावा, जावा. तो उखाणा कुठे आहे तो मी हसत-खेळत तुमका अशी रेसिपी केली ना, की एक त्राण असता ना जो कामाचो, तो पण निघून जाता आणि रेसिपी पण सुंदर असं होता. म्हणतात प्रसन्न. बायकांका बघा एक मोस्ट कॉमन प्रश्न असता. मी तुमका विचारते आता ते त्याचं उत्तर तुम्ही द्या. तुमका जर उत्तर दिवचा तर खाली कमेंट करून देवा हां, अजून रेसिपी 2 मिनिटं लाईव्ह आहात. तर उत्तर काय बायकांना सर्रास स्वयंपाक करायचा कंटाळा का येतो? रोज-रोज काय करायचं ह्याच्यासाठीच येतात. काय करायचं आणि एका-एकाचे वेगवेगळे हे असतात. म्हणून कंटाळा येतो. रोज काय? आमका कधी सुट्टी असता काय हो? नाही ना. म्हणून येता. माका तर त्यासाठीच येता. पण एक आनंद असतो आणि सकाळी उठल्यावर जरा मन फ्रेश करायचं चला. आपण जर प्रेमाने आणि व्यवस्थित केलं तर 2 घास प्रेमाचे पोटात चांगले गेले, की त्यांच्या तोंडून पण थोडी वाह-वाह येता. येता की नाही? नाही येत? आता तुमचा काय उत्तर असा, की म्हणजे बाईंना स्वयंपाक करायचा कंटाळा का येतो? ह्याचं उत्तर तुम्ही खाली कमेंटमध्ये द्या आता आणि आम्ही ह्याचं टाटा उत्तर बाय-बाय. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देते. वहिनीचं उत्तर ऐकलं तर माझं उत्तर ऐकायचं असेल तर लाईव्ह यावं लागेल बुधवारी. जो आपण किती वाजता करूया? 12च्या आसपास करूया. ते तिळाचे लाडू तिळाचे लाडू हां, येतील. आपले स्पेशल ह्या बुधवारी तारीख काय ते तुमका सांगते आत्ताच. कमेंट घेते. 1 मिनिट बुधवार काय आहे ते बघते. ह्या बुधवारी 7 तारीख आहे. 7 जानेवारीला तुमका तिळाच्या लाडूची आत्ताच मी सांगते जर काही चेंजेस झालं तर तुमका सांगते पुढे-मागे. पण हां. सध्या तरी या डन हां. पण जर काही चेंजेस असतील तर मी कमेंट घेते. 1 मिनिट हां. रिदाने लिहिलंय 10,000 चं गिफ्ट. थँक यू सो मच. नाही, नाही. असंच हो त्यांनी ती कमेंट केली आहे. अच्छा. खूप छान तुमचं बोलणं हो, थँक यू. दीपने लिहिलंय, "हाय ताई." सविताने लिहिलं, "मी लाईव्ह नाही पाहिले, नंतर बघते." हो, नक्की बघा. स्वागत आहे अ, आणि सेव्ह होतो भेटतो. तो तुम्ही जाऊन ते बघा. परब किचनमध्ये पिंकीने सेव्ह लिहिलं, होतो. "उद्या काय शिकवणार आहे?" आपली मुळ्याची भाजी येणार आहे, ती तुम्ही आवर्जून बघा. शालनने लिहिलंय, "हाय ताई." हाय. चला अशा प्रकारे आता आपल्याला लाईव्ह एंड करूया आणि बायकांना स्वयंपाक करायचा कंटाळा काय येतो ह्याचं उत्तर नक्की खाली कमेंट करून सांगा. चला. धन्यवाद.